बोल प्रेम हे ये भरतीला नवा अर्थ ये जुन्या भेटीला जादू करी स्पर्श हा प्रीतीचा लाभेल का या फुलाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या मराठी एडिटिंग चॅनल आरजी ग्राफिक्स मध्ये. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांची खूप रिक्वेस्ट होती की इन्व्हिटेशन व्हिडिओवर व्हिडिओ बनव. तर आज आपण इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवणार आहे. कसा बनवायचा हे तुम्हाला मी शिकवणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण तुम्हाला हा पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती कळणार आहे. मी पूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर काही अडचण असेल या व्हिडिओ बद्दल किंवा काही इतर माहिती पाहिजे नसेल, तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्राम वरती मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही आपल्याला फॉलो करू शकता आणि तुमचे जे डाऊट असेल ते विचारू शकता. आणि जर तुम्हाला मटेरियलची आवश्यकता असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला मटेरियल मिळू शकतं. आणि तुम्हाला जर इन्व्हिटेशन व्हिडिओ किंवा इन्व्हिटेशन कार्डची जर माहिती पाहिजे नसेल किंवा इन्व्हिटेशन कार्ड बनवायचं असेल, तर तुम्ही आपला पहिला व्हिडिओ बघू शकता. आपण इन्व्हिटेशन कार्डवर हा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल किंवा वरती आय बटनवर मिळून जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.